आई वडिलांची भेट घालून दिल्यानंतर मुलाला त्यांच्या पाटावरती घेऊन येतो. त्या पाटावरती आणताना स्टेडी कॅमने जर तो शॉट आपण घेतला तर तो खूप सुंदररित्या आपल्याला कॅप्चर करता येतो आणि लोकांसमोर मांडता येतो. पण तो मांडत असताना हे पण तेवढंच महत्वाचं आहे की मुलगा जेव्हा पाटावरती उभा राहतोय तेव्हा आपण त्याच्या पायाचा टाईट अँगल घ्यावा, जेणेकरून तो पिक्चर अजून सुंदर बनेल. अशाच प्रकारे मुलीचे मामा जेव्हा मुलीला 2 मंगलाष्टका झाल्याच्या नंतर पाटावरती उभं करण्यासाठी घेऊन येतात, तेव्हा ती मोमेंट आपण स्टेडी कॅमने फ्रंट अँगल आणि बॅक अँगल ह्या दोन्ही परिस्थितीमध्ये कॅप्चर करायला हवी, जेणेकरून आपल्याला त्या मोमेंटला अजून एक इमोशन देता येतं. आणि तशाच रीती आपण ती पण पाठावर कशी उभी राहते ह्याची मोमेंट आपण टाईट अँगलने घ्यावी. जेव्हा मुला मुलीला लग्न सराईसाठी पाटावरती उभं केलं जातं, अंतरपाट पकडला जातो, मंगलाष्टका म्हटल्या जातात, त्यावेळी आपल्याला जवळजवळ 10 प्रकारचे अँगल मिळतात. त्यातले 2 अँगल मी ऑलरेडी आपल्याला एक्सप्लेन केलेले आहेत. ते म्हणजे दोघही मुलं, मुलगा आणि मुलगी हे पाटावरती उभे राहताना त्यांच्या पायांचे टाईट अँगल. हे 2 अँगल तर आपल्याला झालेले आहेत. ह्याच्या व्यतिरिक्त जर आपण अँगल अजून पाहिले तर ते अशा प्रकारे आहेत. एक म्हणजे मंगलाष्टका लोक कशा प्रकारे टाकत आहेत, किंवा मुलाचे आई वडील, मुलीचे आई वडील जर तिकडे उभे आहेत तर त्यांचे इमोशन, त्यांचे एक्सप्रेशन ह्या गोष्टी आपल्याला कॅप्चर करता येतात. म्हणजे हा आपला एक अँगल झाला, हा आपला एक विषय झाला. ह्याच्या व्यतिरिक्त पुढे जाऊन आपल्याला दोन्ही मुला मुलींच्या पायांचे अक्षदा पडत असतानाचा एक टाईट अँगल मिळतो, ज्याच्यामध्ये कॅमेरा हा स्लाइड होत असतो आणि अक्षदा ह्या खाली पडत असतात, आणि अशा प्रकारे तो आपल्याला एक इमोशनल अटॅचमेंट वाला अँगल मिळतो. त्याच्यानंतर दोन्ही मुला मुलींमध्ये जो काही इमोशन असतो तो आपल्याला अंतरपाटाच्या खालून कॅप्चर करता येतो डाऊन अँगलने, आणि तो सुद्धा अँगल आपण स्लाइडिंगच करून घ्यायला हवा. त्याच्यानेच त्याच्यामधली मजा आणि त्याच्यानेच त्याच्यामधले इमोशन हे आपल्याला लोकांसमोर खूप सुंदररित्या मांडता येतात. या सगळ्या शॉट नंतर एक आगळा वेगळा शॉट असा आहे की स्टेज पासून ते डोअर पर्यंत किंवा डोअर पासून ते स्टेज पर्यंत असा आपल्याला स्टेडी कॅमने एक लॉंग शॉट घेता येतो, ज्याच्याने पिक्चरला एक चांगलं आणि एक वेगळंच मोशन मिळतं. ह्या लग्न सराईमध्ये जसं आपण अंतरपाठामध्ये मुला मुलीचा एक इंडिव्हिज्युअल लाईव्ह शॉट तर घेऊ शकतो, पण ह्या व्यतिरिक्त जर अंतरपाठ काढल्यानंतर मुला मुलीला हार घालताना उचललं असेल तर आपण त्याचा एक हाफ सर्कलमध्ये रोटेशनमध्ये शॉट घेऊ शकतो, आणि तो एक त्याच्यामध्ये चांगली इमोशन आणि मोशन ह्या दोन्ही गोष्टींचा एक साथ टाकलेला शॉट मिळतो. जर मुला मुलीला उचललं नसेल, त्यांना नेहमीच्या पद्धतीने हार घातले असतील, तर सेकंड कॅमेराने त्या मुला मुलीच्या पाठीमागून अँगल घेऊन हार घालतानाचे मोमेंट कॅप्चर करावे, जेणेकरून पिक्चरला एक वेगळा अँगल सुद्धा मिळेल आणि तो पिक्चर परिपूर्ण होईल.